रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल शाम यूट्यूब चॅनलवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो न्यू ट्रेंडिंग सॉन्ग हुरपरी यावरती झालेला आहे। तर हा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या काइनमास्टर ॲपमधून एडिट करणार आहोत। जर तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तेथून काइनमास्टर तसे डेली मटेरियलसुद्धा मिळून जातील। तर मित्रांनो, या व्हिडिओचे जे काही मटेरियल आहे त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, तेथूनही तुम्ही या व्हिडिओचं सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदा आलात तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि व्हिडिओला लाईक नाही केलं तर एक लाईक नक्की करा आणि एक छानशी कमेंटसुद्धा नक्की करा। तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।